मेंटल म्हणून बापायक सांगू येयलो बापू त्याच्या वेळ तिरकट वो टीचरांनी हा? तो मेल म्हणलो किती म्हणलं तो मेल म्हणलो अरे मास्त्रा मागेल गुंडू आता नाही म्हणला कर्मात भोग माझो हाय काही वेळा सांगितलो काळिंग म्हणा काळिंग म्हणा आता मेला म्हणला तू ते आता मेला म्हणतो तर तू तो मेलो नी हो अरे आता मेला ऑटो मिलन वॉटर मेलन वॉटर मेलन रे पुता ते वॉटर मेलन वो माके कवीत कळटा बस बेटा म्हातार आधी हे काम सुंदर केलं पाहिजे तुम्ही हा हरकत ना म्हातार त्याक डोळे व्हडले का पळेला काय ना डोळ्या भितर गुट्टी कान गुट्टीन खेळटालो मागेल पोर लहान तो रात्री स्वप्नात बडबड तो दारा खिळी बिळी घाण दवरता गट घरी होतक म्हण तू सांग पुता तो इतकं म्हणटाले सांग आशीर्वाद द्या हे बघ या एवढे दम कोण म्हण केला गॉड ब्लास्ट यू किती ब्लास्ट कसं बॉम्ब ब्लास्ट नी हो गॉड ब्लेस यू तू सांग पुता तू सांग ते काय लागेल हा सांग बाबा ब्लेस शाळे होतून येत अरे पुता तू शाळे होतून किती झाले आता हा शाळे होतून मरे आई आई कोण दिली खाता सुसू करता येता शाबाश अरे भैया तो व्हायचं काय मी तू किती मास्त्रानं कविता शिकायला ना ती रे ती चांदोबा चांदोबा भागलस का चांदोबा भागलस का शिकायला सगळं शिकायला चांदोबा सैरोबा इटोबा सगळं शिकायला कोण चांदोबा अरे मास्त्रा अरे मागे ह्या गुंडूक अजूनही तो चांदोबा कोण म्हणून खबर ना रे मेंटल मराठी मीडियम दिसता चंद्रात चांदोबा म्हणता दिसताय अरे मास्त्रा आम्ही पहिली शाळेत शिकले आमच्या शाळेत पहिली फाटली कमीच शिकत आले खबर असतो का सांग पळ्या योरे पाऊसा तुला देतो पैसा पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा आम्ही शेतकरी लोक कळ तुका व आमगेलो भारत देश आम्ही शेतकरी लोक म्हणला आमचं पाऊस काय कळ तुका तुम्ही शाळेत फी आमच्या खिंचाने घेतात आणि ते बाहेर देशाचे नाकाजाली एक एक कविता आमगेर भुरग्या शिकवतात रेन रेन गोवे खवागेर गोवे खवागेर का म्हणता अनेकान मरे सांगेल तसेच शिकायचा योरे पावसा उदराय कजरा डेमात घेत अपन कर पुसून पड रे पावसा आणि व्हडलं वर आड्यान सगळं गाव पुढे रे पावसा म्हणून शिकवतात सांगता तुमका हे सांगते पळया तुमचं गप्प झालं ना पळा तर झाले उरताले गेले फड्याक पडले पावसानं डेमा उदा येऊन लोकांना बांधील घर अजूनही उदरगत्याकच येईल ना आणि डेमात पडाने आणि अशी काय छोड होतो मास्तर व तुझे वाढ